नमस्कार. माझं नाव महेश शिंदे. मला एक 1.5 महिन्यापूर्वी किडनी स्टोनचा खूप त्रास होत होता. एक 9 mm खडा होता आणि छोटे छोटे 3-4 खडे होते. तर माझ्या पोटात दुखायला म्हणून मी प्रायव्हेट हॉस्पिटलला जाऊन ॲडमिट झालो आणि सर म्हणले की किडनी स्टोनचाच त्रास असणार हा, EVG करून बघ. मी EVG केली तर त्यात खडे निघले आणि तर सरने मला सांगितलं होतं की 9 mm खडा आहे, तुला ऑपरेट हे करावंच लागेल, हे असा पडणारच नाही खडा. तर मी प्रिस्टाईन कंपनी एक 3 महिने झाले जॉईन केली होती. तर मला आठवणीत आलं की आपण बी आपलेच प्रोडक्ट्स घेऊन बघावं थोडे दिवस, 8-15 दिवस, काय फरक पडतो आहे का नाही. तर मी सरने सांगितलं होतं मला की तुला ऑपरेटच करावं लागेल. मी पूर्ण ऑपरेटच्या तयारीत होतो, पण तरी म्हणलं एक वेळेस आपण बेडमध्ये पठाण सर आहेत, पठाण सरसोबत चर्चा करावं, सर काय म्हणते ते बघावं. तर मी पठाण सरकडे आलो. मग पठाण सर म्हणले की ऑपरेट करायची गरजच नाही पडणार महेश सर तुम्हाला, तुम्ही हे औषध घेऊन बघा. तर मी हे 4 औषध घेतले. तर माझं आज कंप्लीट 1 महिना झालं औषध घेतो आहे मी. आज सकाळी मला वाटलं की आज मी EVG करून बघावं, मला तर त्रास बिलकुल होत नाही. तर मी सिव्हिल हॉस्पिटलला गेलो, सकाळी EVG केली. तर सिव्हिल हॉस्पिटलला डायरेक्ट सांगितलं मी की एकही स्टोन नाही म्हणून. आणि तर माझी मनातच मला एवढं चांगलं वाटलं आणि बरं वाटलं की खरंच आयुर्वेदिक आधीपासून आयुर्वेदिक चालू आहे आणि आज पण आयुर्वेदिकचा सगळ्यात जास्त फायदा होत आहे. जर माझं ऑपरेट केले असते, माझ्या शरीराला किती काय नाही म्हणलं तरी विजा थोडीफार झाली असती, भूल देणं हे ते त्रास, परत पैसे माझे जास्त गेले असते, टाईम वेस्ट गेला असता. तर आयुर्वेदिकचं घेत होतो मी आणि माझी ड्युटी पण करत होतो. माझे पैसे आणि टाईम हे दोन्ही वाचले. म्हणून मी पठाण सरला पण धन्यवाद देतो आणि प्रिस्टाईल कंपनीला धन्यवाद देतो आणि जे हे यांनी प्रोडक्ट्स बनवले, प्रवीण बडे सर, त्यांना पण मी मनापासून धन्यवाद देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. थँक्यू.